ते तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते मंडळी. तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला जॉईन व्हा. प्लीज मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज देखील तुम्हाला पाहायला मिळतील. तर लगेचच लाईव्हला जॉईन व्हा. तर माझ्या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात, शॉर्ट्स देखील असतात, तसेच महाराष्ट्र राज्यबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की एकदा जॉईन होऊन पहा आणि तुम्हाला आवडते की नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. तर आजचा लाईव्ह खूप खास असणार आहे. खूप छान रेसिपी दाखवणार आहे मी. खूप छान रेसिपी असा मी तुम्हाला दाखवणार आहे. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. तर मंडळी मी आज बनवणार आहे कोकणातला आवडता विषय, तो म्हणजे पिठी. कुळथाची पिठी बनवतात कोकणात, खूप आवडते. आणि मला स्पेशली एका पदार्थाबरोबर कुळथाची पिठी खूप आवडते, म्हणजे फिश बरोबर किंवा सुके मासे ह्याच्याबरोबर पिठी हा माझा आवडता विषय आहे मंडळी. तर इथं जम्मूमध्ये मी आता मार्केटला गेली आणि फिश आणले. कुठले आणलेत मला माहिती नाही, पण म्हटलं त्यात माणसांना विचारून आणले की कुठला मासा आहे चांगला. तर त्यांनी मला एक दिला, नाव पण मला माहिती नाही. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तर लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तर मी टोपात तेल घालून घेतलंय बघा. टोपात तेल घालून घेतलंय. आता यात ना मी थोडंसं गॅस वाढवते. आता मी लसूण घातला. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तर लसूण घालून घ्यायची आहे मंडळी, लसूण घालून घ्यायची आहे. आणि म्हणजे थंडीच्या दिवसात ना पिठी भयंकर खूप छान लागते आणि भाजलेल्या माशांबरोबर तर प्रचंड. तर मी आता कांदा पण घालून घेतला, चांगला भाजायचा. पिठीसाठी ना कांदा आणि लसूण हे दोन्ही चांगलं भाजलं गेलं पाहिजे, तर खरंच खूप छान लागतं. म्हणजे लवकरात लवकर कमेंट करा आणि लाईक करा. चॅनलला डबल टॅप करा, लाईक करा. गणेश दादा म्हणताय तुम्ही मला सांगा कुळथाची पिठी पोळी गावाच काय, म्हणजे मला कळत नाहीये काय म्हणताय ते. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. हाय प्राची, नमस्कार, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. कशी आहेस तू? प्राची म्हणते झालं का जेवण? हो प्राची, मी कुळथाची पिठी बनवते आणि भात आणि भाजलेले मासे. आज म्हटलं मासे आणूया. तर हे बघ, मी इथं कांदा आणि लसूण भाजून घेते. चांगली छान भाजून घ्यायची. प्राची तू काय करतेस? ओ प्राची तू काय करतेस नक्की सांग. नाही नाही गणेश दादा नाही. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय तेही सांगा. प्राची म्हणते मला पण शिकवाल फिश बनवायला. येस येस प्राची, नक्कीच. मी आज कुठले फिश आणले हे मलाही नाही माहिती आहेत, पण आणले चांगले. बोलले ते दुकानदार की चांगले असतात. आम्ही स्वतः हा मासा खातो. तर नाव विचारलं पण माझ्या लक्षात काय राहिलं नाही. तर प्राची म्हणते मी स्टुडिओमध्ये आहे. ओके प्राची, तू स्टुडिओमध्ये राहून माझी कुळथाची पिठीची रेसिपी बघ.
तर मी त्यांना विचारलं की कसे आहेत मासे. तर 200 रुपये किलो. म्हणजे इकडे मासे असे वाट्यावर नसतात, तर किलोवर असतात. तर मी म्हटलं ठीक आहे, 200 रुपये किलो. तर म्हटलं एक मासा मोजला तर 1 किलोच्या कमी होता, म्हणजे 170ला मला भेटला एक मासा. तर हे पहा, ह्याला मी आगळ लावला आहे, मसाला, हिरवा मसाला, हळद वगैरे चांगले स्वच्छ धुवून घेतले. हळद, मीठ, मसाला आणि आगळ, कोकमचा जो रस असतो ना ते. कुळीत पिठाची पोळी खाल्लास काय? नाही खाऊ का मी, नाही खाऊ. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. प्राची म्हणते आले असते बट मी व्हेज आहे. ओके, व्हेज आहेस का तू? तरी पण पिठी खाऊ शकतेस. पिठी खाऊ शकते. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. त्यानंतर आपण टोमॅटो टाकतो याच्यात. मी दाखवते. आता हा टोमॅटो टाकायचा त्यात. एक मिनिट. त्यानंतर मी थोडासा मसाला टाकला याच्यात, हिरवा मसाला. भाजलेला मसाला कुळदीत नाही टाकत, उडदाच्या पिठीत थोडासा हिरवा मसाला टाकायचा. जास्त तिखट नको, मुलं खाणार नाही. आणि आता थोडाफार चांगला भाजून घेऊया. प्राची म्हणते व्हेजमध्ये काय स्पेशल कोकणात? व्हेजमध्ये चवळीची उसळ असते कोकणात, खजाव, चवळी, मूग, मटकीची भाजी, हे व्हेजमध्ये असतं जास्त करून. आणि आता यात ना आपण पाणी घालायचं. स्वप्नील दादा म्हणते काय बनवतेस छकुले? स्वप्नील दादा नमस्कार. मी कुळदाची पिठी बनवते. तुम्हाला कुळीत हा प्रकार माहिती आहे का? तुम्ही कुठले आहात मला नक्की सांगा. गणेश दादा म्हणतात दररोज आम्ही कुळदाची पिठी खातो. वाव दादा, खूप छान. हे बघा, अजून पाणी घालायचं तुम्हाला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या. ज्या प्रमाणात पाहिजे तुम्हाला ना त्या प्रमाणात टाका पाणी. आणि नंतर त्यात मीठ टाकायचं. राजेंद्र दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. गणेश दादा म्हणतात मॅडम आमच्याकडे कोकमचं रस भेटता, आगळ पण. येस, कोकणात तर ह्या गोष्टी सर्रास भेटतात, आगळ वगैरे. स्वप्नील दादा मी पुण्यात, प्रॉपर पुणेकर. धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि सजेशन दिल्याबद्दल पण खूप धन्यवाद. तुम्हाला कुठून अस्वच्छ दिसते मला माहिती नाही. त्यानंतर ह्याच्यात पिठी टाकूया आपण. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. प्राची म्हणते स्वप्नील दादा तुम्ही जरा घरातले काम करा म्हणजे समजेल
काय असतं ते. उगाच कोणाला पण ट्रोल करू नका. अगं अशा माणसांना करायची हौस असते. आता तुला सांग मला की कुठे गॅस खराब दिसतोय मला सांग जरा. पण असू दे, बोलणाऱ्यांना बोलू दे. म्हणजे एखादा माणूस हे करत असेल ना, पुढे जात असेल तर त्याला खेचणारे असेच लोक असतात. काय बोलायचं. थँक्यू प्राची. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. आणि पीटी घातल्यानंतर ना ती सलग अशी ढवळत राहायची, म्हणजे याच्या गुटल्या होऊ नये. गणेश दादा बरोबर बोललीस प्राची. थँक्यू गणेश दादा, थँक्यू सो मच. तर हे पहा, याच्या गुटल्या होऊ देऊ नये. आणि गुटल्या झाल्या तर मग ते खूप असं हे होतं, ठीक होतं. तर प्राची बोलते थँक्यू कशाला, माझ्या मोठ्या सीस सारखे आहात. हो ग प्राची, पण अशा लोकांना नाही मुद्दाम, म्हणजे एखाद्याचं लाईव्ह चांगलं चाललंय ना तर त्याला डिमोटिवेट करायचं, हेच असतं सगळ्यांचं म्हणणं. म्हणजे हेतू तर तोच असतो, पण अशा हेतूंना आपण हे नाही करायचं. आणि मी नाही करत अशांना. तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. हे बघा, आता मी गॅस फुल करते. थँक्यू प्राची, तुम्हाला मोठी सीस भेटल्याबद्दल. त्यानंतर मेसेज कमेंट आली आहे समर्थची. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. तुला माहीत नसेल कदाचित हा प्रकार, मी पिटी बनवते. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा आणि कुठून बोलताय हेही नक्की सांगा. थँक्यू थँक्यू. थँक्यू थँक्यू कशाला बाबा. यह पीटी बिहार में फेमस है. यस, सही में बिहार में फेमस है. ओ माय गॉड, सही आहे. आणि इकडे जम्मू काश्मीरला पण कुळीत भेटतात. हे मला पाहून ना खरंच खूप, गेल्या वर्षी म्हणजे 1 वर्षापूर्वी यात थंडीच्या टायमिंगला वाटतं, हो स्टार्टिंगला जेव्हा मी ब्लॉग सुरू केले ना आणि एका दुकानात गेली तेव्हा मला कुळीत दिसले. तर खरंच खूप भारी वाटलं की जम्मू काश्मीरमध्ये पण कुळीत हा प्रकार मिळतोय. म्हणजे एखाद्याला जर पिटी नसेल तर तो माणूस आणून भाजून तयार करू शकतो. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय सागर दादा नक्की सांगा. साहिल दादा म्हणतायत हाय. नमस्कार साहिल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा आणि कुठून बोलताय हेही सांगा मला, आणि चॅनलला जॉईन व्हा. सागर दादा म्हणते मी कोकण. अरे वा, कोकणातले तुम्ही, भारीच. कुठले, सिंधुदुर्गातले असाय का? साहिल गायकवाड म्हणते कुठून बोलता तुम्ही. नमस्कार साहिल दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातून बोलते. आणि आज मी बनवते पिटी. आणि मी जम्मू काश्मीरला आहे आणि जम्मू काश्मीरवरून माझं लाईव्ह चालू आहे. आणि हे बघा, मी पिटी बनवते कुळदाची. आणि या कुळदाच्या पिटीसोबत मी खाणार आहे भाजलेले मासे आणि भात. कॉम्बिनेशन कोणाला आवडतं का, कुळदाची पिटी आणि भाजलेला मासा? कोणाला आवडतं त्यांनी मला प्लीज कमेंट करून सांगा. सागर दादा म्हणतात रत्नागिरी. अरे वा, कोकणातले तुम्ही, भारीच. खरंच खूप छान. तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं 7:30 वाजता. प्लीज जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचतील. अमित दादा म्हणतायत, अमित काका म्हणतायत लाईव्हचा टायमिंग बदलला काय? दुपारचं असतं काका, दुपारचं असतं 2 वाजता, दुपारी 2 वाजता असतं. आणि आता संध्याकाळचं 7 वाजता. कुळदाची पिठी बनवते. ही पहा, कुळदाची पिठी. आणि भाजलेला मासा. आय लव्ह दिस फूड. साहिल म्हणतात मी राहतो मुंबईमध्ये. ओके दादा, साहिल दादा मुंबईवरून पाहताय माझं लाईव्ह. खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे तुमचं, चॅनलला जॉईन व्हा.
रत्नागिरी पावस. ओके, पावसचे का तुम्ही? मी पावसला एकदा जाऊन आलोय, म्हणजे एकदा सहलीला आणि एकदा आमचं म्हणजे लग्न झाल्यानंतर मुलीला घेऊन गेलेलो आम्ही पावसला. ट्रिप गेलेली आमची. ते पावसला एक मठ आहे ना दादा, तिथं गेलेलो आम्ही. पावसचा जो मठ आहे ना तिथं गेलेलो. सागर समर्थ म्हणते, दीदी कोणाला मुलगा नाही तर मुलगी झाल्यावर सुद्धा एवढा ॲटिट्यूड असतं त्या पोरीला. आता मी किती दिवसानंतर नाशिकला आलो आहे आणि मला पाहून दरवाजा बंद केला म्हणजे त्यांना. असं काही नसतं यार, मुलगा मुलगी एक समान असतात मंडळी, असं नसतं. मुलगा मुलगी काय करून राहिलाय. मित्रांनो, माझ्या शेजारची लय घाण आहे, तिचं नाव चैताली आहे आणि ती मला पाहून दरवाजा का बंद करते. तिच्या घरी मुलगी म्हणून त्यांना वाटतं आमच्या घरी होणार नाही. अरे समर्थ, असं मनाला लावून नाही घ्यायचं. देव पण आहे, आपल्याला पाहतोय. आपण कोणाबद्दल नाही वाईट विचार करायचा, मग आपल्याबरोबर सगळं चांगलं होतं. आपण कोणाबद्दल नाही वाईट विचार करायचा. रजत राऊळ म्हणतायत, सॉरी त्याच्या आधी एक कमेंट आहे साहिल दादांची. माझ्या आईचे गाव तुळजापूर आहे आणि वडिलांचे कोल्हापूर. आदमापूर. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. साहिल दादा, स्वागत आहे तुमचं. खरंच खूप म्हणजे तुळजापूर, कोल्हापूर खूप छान. रजत दादा म्हणतात, पिट्टी बरोबर सुका मासा मस्त लागतो दीदी. येस येस, लय भारी, खरंच खूप छान लागतो. म्हणजे ते कॉम्बिनेशनच काय लय भारी आहे. दादा, ते कॉम्बिनेशनच खरंच खूप भारी आहे. मासा आणि सुका मासा म्हणजे, आणि किंवा भाजलेला मासा. मला तर लहानपणापासून पिठी आणि भाजलेला मासा लय भारी आहे. सागर दादा म्हणतात स्वामीचा मठ. हा, स्वामींचा मठ आहे तिथं. साहिल दादा म्हणते, तुम्ही जम्मू काश्मीरला राहता? हो दादा, मिस्टर आर्मीत आहेत, त्यामुळे मी जम्मू काश्मीरला राहते. गणेश दादा म्हणतात, मला आठवते कधी जेवायला बोलवता. तुम्हाला नाही बोलवणार जेवायला. काल तुम्ही जे बोलला ना ते मला नाही आवडलं, म्हणून मी तुम्हाला जेवायला नाही बोलवणार. समर्थ बोलतोय, यार तुला सांगतो, माझ्या दिदीचा 2 वेळा मिसकॅरेज व्हायला, एक तर पोटातच गेलं बाळ. अरे होईल रे समर्थ, सगळं काही नीट होईल, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. देव सर्वांचा विचार करतो. अमित दादा म्हणते, स्वरूपानंद स्वामी मठात गेला काय पावस? हो वाटतं म्हणजे आता मला आठवत नाही त्या मठाचं नाव, पण खूप छान मठ आहे आणि त्या पाठीमागे अशी बाग आहे, झाडं आहेत, तिथं बसून माणसं जेवतात. खूप छान आहे, बरं वाटलं तिथं. आणि त्याच्या समोर अशी दुकानं वगैरे आहेत. सागर दादा म्हणतायत, थंडी आहे का तिकडे? हो दादा, खूप आहे, भयंकर थंडी आहे, म्हणजे भयंकर. किचन मध्ये उभं राहणंच हे माझ्यासाठी टास्क आहे मोठा. तर हे बघा म्हणजे मी आता तुम्हाला दाखवते. तर ही पिट्टीमध्ये ना खोबरं, ओलं खोबरं घालतो आम्ही कोकणात, आणि कोथिंबीर ऑप्शनल आहे, पण खोबरं पाहिजेच माणसांना. तर ही बघा, उडदाची पिठी रेडी. समर्थ म्हणतोय, साहिल दादा म्हणताय, माझा जन्म आदमापूरमध्ये झाला, जिकडे बाळूमामाचं मंदिर आहे. हा, कसं काय दादा? पण तुमचे पप्पा कोल्हापूरला ना, मग तिकडे घर होतं का? समर्थ म्हणतोय, वहिनी यार देवाच्या कृपेने. हो हो, नक्की नक्की, सगळंच नीट होणार बघ गणेश समर्थ, सगळं नीट होणार, फक्त आपण देवावर विश्वास ठेवायचा. गणेश दादा म्हणते, आम्हाला केव्हा बोलवता जेवायला भाजलेला मासा खायला? नाही, तुम्ही मला काल डिसअपॉइंट केलात.
नको ते बोलून त्यांना बोललात की नाही आता मी ते बोलणार नाही, पण मला ते आवडलं नाही त्यामुळे मी तुम्हाला नाही बोलवणार. साहिल म्हणतात तुम्ही नॉनव्हेज खाता? हो साहिल दादा, आवडतं नॉनव्हेज खायला. तुम्ही खात नाही का? अनिकेत दादा म्हणतात कसा असं ताई? नमस्कार अनिकेत दादा, स्वागत असं तुमचा. मी बरा असय, तू बरं असय मा? एक मिनिट, मी 2 मिनिटात आली. अनिकेत दादा म्हणतात कसं असं ताई? मी मस्त असे अनिकेत दादा, तू कसं असं नक्की सांग. त्यानंतर समर्थ बोलतोय खरंच दीदी असतं कोणाला किती जीव लावून तरी कोण कोणाचं नसतं. आता चैतीच्या बाळाला मी 450चे फ्रॉक घेतला तरी ती मला अशी करते. अरे यार समर्थ, मला आता तुझंच काय कळत नाहीये. अरे आपण एखाद्याला मदत केली किंवा आपण एखाद्याला मायेने काय घेतलं तर त्याचा हिशोब ठेवायचा नसतो. मग ते करून तुझा काही फायदा नाही. आता तू घेतलंस पण ते आता बोलून दाखवलंस ना, म्हणजे मग आता त्याचं ते हे संपलं. साहिल दादा म्हणते ताई कोल्हापूरमध्येच आदमापूर आहे. हा दादा, पण तिकडे तुम्ही राहता काय मग आदमापूरला? साहिल दादा म्हणते मी नॉनव्हेज नाही खात, वारकरी आहे आम्ही. ओके साहिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप छान दादा. मग काहीतरी तुमच्याकडनं आम्हाला शिकण्यासारखं आहे. काहीतरी चांगले विचार असतील तर आम्हाला नक्की सांगा. रजत दादा म्हणते माका पिटी आणि मासो होयो हा. होय काय रजत दादा? ये पिटी असा आणि मासो. हे बघा, हे बघा, मी माशांकाना हे मीठ, मसालो, आगळ, हळद वगैरे सगळं लावून ठेवलं आणि पिठीचं एवढं घमघमाट वास येता, हा काय सांगू. आता मी बंद करून ठेवते पिठी. त्यानंतर कुबेर सावंत म्हणतात झालं का जेवण? झालं का दीदी? आम्ही कोल्हापुरी. वा, कोल्हापुरी कोल्हापुरी, आम्ही कोल्हापुरी. तर पिठी आणि भात आणि मासो, काय कॉम्बिनेशन हा. हैसर तर माका वाटलं की मी यात असे असा पिठी आणि भात आणि मासो खाणारा, पण इथं खूप जण असत ज्यांका पिठी भात मासो ह्या सगळं आवडता. थँक्यू हा, माझ्याबरोबर हसत बाबा कोणतरी खाणारे. त्यानंतर कुबेर दादा खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल. समर्थ दादा म्हणतात दीदी मी तुला फक्त तुला बोलून दाखवलं, तिला नाही बोलून दाखवलं. ओके समर्थ, पण म्हणजे मी असं ऐकलंय की आपण जर एखाद्यासाठी केलं आणि कोणाला तरी असं बोलून दाखवलं तर त्याचा काही उपयोग होत नाही, आणि जे आपण दुसऱ्यासाठी केलंय ना ते आपल्यातच ठेवायचं असतं. आणि तुझ्या दीदीसोबत खूप छान होईल बघ. अभिषेक दादा म्हणतात हाय अभिषेक दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. अनिकेत दादा म्हणतात मासे खायचे आहेत तर मुंबईला यावे लागेल. मुंबईला कसं यायचं आता? आम्ही इकडे जम्मूला, तुम्ही मुंबईला कसे येणार? अनिकेत दादा म्हणते माका पण आवडतो. येस, वा वा वा. आणि बघा हा, थंडी किंवा पाऊस असेल ना तर पिठी आणि मासा खाऊची मजा ना लय भारी वाटतं. अनिकेत दादा मासे खाऊ येते हा मी मुंबईत मे महिन्यात येते. अनिकेत दादा म्हणतात नाही रे. समर्थ म्हणते तेरे को क्या लगा नितीन
फ्रॉक फेकणार नाहीये, माझ्या भाचीला देणारे. आता माझ्या दीदीला जर बाळ झाल्यानंतर की नाही तिला देणारे. काय बोलतोय यार, काहीच नाही समजत बाबा तुझं. आता नितीन इथं काय झालं, नितीन कोण काय बोलला? रजत दादा म्हणतात मासे कसले असत? ओ रजत दादा, म्हणजे मी आता गेलेले आहे ना इकडे, जम्मूचे मासे थोडेसे वेगळे असतात. पण म्हटलं जाऊया तेंकाच विचारूया चांगलो मासो खायचो. एक तर आम्ही नॉर्मली ना रोहू फिश म्हणून असा तो आणतो. तर तो असा म्हणजे म्हटलं खूप गर्दी होती एका ठिकाणी, मग मी नाही जाऊ, इग्नोर केलं. आणि दुसरे एक असत अशोक फिशवाले, तर त्यांच्याकडे गेले, ते बिचारे बसलेले असे. म्हटलं जाऊ दे, त्यांच्याकडे नको तर ह्यांच्याकडनं तरी घेऊया. तर त्यांना विचारले ह्यो मासो कुठलो, म्हटलं काहीतरी वेगळा टेस्ट करूया, बरा असला तर मग पुढच्या वेळी खायचा. तर तर मी घेतलंय आणि म्हटलं आणलंय, पण असं तर नाव माका सांगितले नाही त्यांनी, पण माका त्या माशाचंच नाव कळत नाही. आणि इकडे मासे ना 200 म्हणजे किलोवर देतं, तर 200 रुपये किलो होतो तो मासो. तर अक्षय गवारे म्हणताय, सॉरी गावरे, अक्षय गावरे म्हणताय, गावरे की गवारे? ओके, अक्षय गवारे दादा म्हणताय स्वागत नाही करोगे हमारा. अक्षय भाई तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. साहिल दादा म्हणताय भाग्य आहे जन्म मला मानवाचा मिळाला, रेशीम धागा बाळूमामाशी जुळाला. खूप छान दादा, खूप छान. तुम्ही खरंच नशीबवान आहात की तुमचा जन्म बाळूमामाच्या जवळ झाला. त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम असू दे. त्याच्यानंतर समर्थ, अरे नितीन नाही चुकून निघाला तोंडातून. दीदी मी आता ऑमलेट करतो. ओके, आम्हाला पण ऑमलेट पाठव. रोहिदास म्हणताय भेटेल का विकत कोकणातलं? काय पाहिजे दादा तुम्हाला? ऋषभ दादा म्हणतायत हाय हाय. ऋषभ दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. अक्षय दादा ताई हसतायत. हसू नका दादा, मी नाव घेतलं तुमचं व्यवस्थित. शरद दादा म्हणतायत हाय. नमस्कार शरद दादा. महेश कांबळे म्हणतायत हाय. नमस्कार महेश दादा, पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. शरद दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ शरद दादा. अनिकेत दादा म्हणताय हलवा भेटला नाही का? अहो अनिकेत दादा, इकडे ते मासेच भेटत नाही. म्हणजे जे समुद्राचे मासे असतात ना ते भेटतच नाही इकडे, गोडे मासे भेटतात. शरद दादा म्हणतात ओम साईराम. आगळ, ओके. रोहिदास दादा म्हणतायत आगळ. आगळ म्हणताय का? आगळ कोकणात दादा भेटतो, पण असं म्हणजे जी ना स्वतः ना आगळ तयार करतात, म्हणजे आता बघा घरगुती आगळ करतात ना त्यांच्याकडनं घ्यायला पाहिजे. बाहेर जे स्टॉल लावून असतात त्यांच्याकडला आगळ हा म्हणजे असा घरगुती असेल तर घ्यायला हरकत नाही, पण जर असा ह्याचा असेल ना तर पाणी घातलेला वगैरे असतो, त्यामुळे एवढा चांगला लागत नाही. साहिल दादा म्हणते मी फॅशन डिझायनर आहे ताई आणि मुंबईमध्ये नोकरी करतो. वाव, खूप छान दादा. बघा आमच्या चॅनलवर फॅशन डिझायनर पण आले. आता आम्हाला ड्रेस वगैरे शिवायचा असेल कोणाच्या लग्नात तर फॅशन डिझायनरकडे जायचं. साहिल दादा खूप खूप धन्यवाद, खूप छान काम करता तुम्ही. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन राहा. शरद दादा म्हणतात मी शिर्डी, तुम्ही शरद दादा तुमचं स्वागत आहे. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण आता माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीरवरून. तर मी जम्मूला राहते. रोहिदास दादा म्हणते घरगुती आगळ पाहिजे ताई. ओके दादा, रोहिदास दादा. पण असं मी एक कोकणी बायल माणूस आहे, चॅनल आहे त्यांच्याकडे सगळं भेटतं. कोकणी बायल माणूस म्हणून एक चॅनल आहे त्यांचं ह्याला फेसबुकला. त्यां तिथं त्यांचा नंबर मिळतो बघा, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्या पार्सल पण करतात. अनिकेत दादा म्हणतायत मी माझ्या घरात काढतो आगळ मालवणला. हे बघा अनिकेत दादा पण आहेत. अनिकेत दादा रोहिदास दादांनाच पाठवू शकाल का तुम्ही आगळ?
साहिल दादा म्हणतात सबस्क्राईब डन, लाईक डन. धन्यवाद साहिल दादा. प्लीज एक काम करा साहिल दादा, जर तुम्ही आता मला लाईव्ह जॉईन केलंच आहात तर बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझं जेव्हा लाईव्ह चालू असेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतील. एखादा मी व्हिडिओ टाकला तर तुम्हाला नोटिफिकेशन येतील. प्लीज. शरद दादा म्हणते सब केलं ताई. धन्यवाद शरद दादा, थँक्यू सो मच. शरद दादा म्हणते 6 नंबर लाईक डन. थँक्यू शरद दादा. गणेश दादा म्हणते ताई माझा मेसेज वाच आणि मला रिप्लाय दे. काय होत जरा मेसेज, मी थांबा पा. अगं ताई मला कोल्हापूरची लोक घाण, मी पार्किंग आहे तिथंच लघवी करतात, एवढा बाथरूम आहे तिथं जायला जमणार नाही, मला काय म्हणायचे मला सांगू, त्या घाणेडी बोललो. अरे पण सगळीच तशी नसतात ना दादा. आता आम्हाला बोलतात बघ कोकणातली माणसं साधी भोळी नसतात, पण सगळीच साधी भोळी नसतात आणि सगळीच चांगली नसतात. असंच असतं ना. त्यामुळे असं नाही बोलायचं कोणाला यार. एखादा चांगला माणूस असेल त्याच्या जीवाला किती लागेल ना ते, म्हणून म्हटलं. रोहिदास दादा म्हणता ओके ताई बघतो मग. हां नक्की बघा. कोकणी बायल म्हणून हे फेसबुकला पेज आहे, कोकणातल्याच आहेत त्या. आणि आता वाटतं त्यांचं मुंबईला सुद्धा आहे सगळ्या घरगुती. कुठे दाखवू आता मी, कसं सांगू. तुम्ही त्यांच्या पेजला जावा, कोकणी बायल माणूस म्हणून टाका. त्यांचं आता वाटतं त्या मुंबईलाच काहीतरी त्यांचं प्रोडक्टचं विक्री चालू आहे. नक्की तिथं तुम्हाला सगळं मिळून जाईल, म्हणजे सगळ्यापासून कोकणातल्या ज्या वस्तू असतात त्या मिळतात त्यांच्याकडे. रोहिदास दादा नक्की घ्या त्यांच्याकडून, खूप छान असतं. शरद दादा म्हणतात इन्स्टा आय डी आहे का ताई? कोणाचा दादा? अनिकेत दादा म्हणतात हो काही प्रॉब्लेम नाही. अनिकेत दादा हे बघा, रोहिदास दादा रोहिदास दादांना पाहिजे अनिकेत दादा, प्लीज एकमेकांची कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू पण शकता. गोकुळ दादा म्हणतात मॅडम तुम्ही खूप सुंदर दिसत आहात. धन्यवाद दादा, धन्यवाद गोकुळ दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. रामकिशन म्हणतायत हाय. नमस्कार रामकिशन दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. शरद दादा म्हणतायत तुमचा इन्स्टा आय डी आहे का? आहे दादा, पण मी तर नाही सांगणार. शोधा तुम्ही माझा इन्स्टा आय डी. साहिल दादा म्हणतायत कुठल्याही माणूस परफेक्ट नाही आहे या जगात, काही ना काही अडचण असतेच. बरोबर, राईट. त्यामुळे हे सोशल मीडियावर असं नाही, म्हणजे एखाद्या प्लेसबद्दल किंवा एखाद्या माणसाबद्दल बोलणं बरोबर नाही की हा माणूस असा तसा तसा. नो, आपण चांगलं बोलूया यार. चांगलं पॉझिटिव्ह बोललं ना तर खरंच खूप छान, म्हणजे समोरच्यालाही चांगलं वाटेल आणि एक चांगली वाइब्स निर्माण होतात. त्यामुळे आपण सगळं चांगलंच बोलू. हे बघा आता त्या दादांना आगळ पाहिजे. आता ह्या अनिकेत दादा पण सप्लाय करतात बघा ना. त्यांच्यामुळे त्यांना एक किंवा म्हणजे ते कोणाकडनं पण घेऊ शकतात, पण एक ओळख जो होईल एकमेकांची चांगली. गोकुळ साहिल दादा म्हणतात, गणेश दादा म्हणते कुंकेश्वर मंदिर म्हणजे जागृत देवस्थान आहे तिथे. ओके ओके. हो दादा, पण ते समोरच्यांना कळत नाहीये ना, त्यामुळे त्यांची मेंटॅलिटी आहे ती. त्यामुळे आपण त्या लोकांमुळे एखाद्या चांगल्या स्थळांना किंवा आपल्या आता कोल्हापूर म्हणा किंवा सिंधुदुर्ग म्हणा, चांगली प्लेस आहेत, ठिकाण आहेत, त्यांना आपण नाही ह्या करू शकत ना. त्यामुळे आपण असं वाईट नको बोलूया. शरद दादा म्हणतात बरं ताई. शरद दादा जेवलात का? आणि शरद दादा तुम्ही मला सांगितलं नाही की तुम्ही कुठले आहात, काही सांगितलं नाही. रजत दादा म्हणतात ताई तुम्ही जेवणार कधी? आता मिस्टर येतील ना, मिस्टर आले की. आणि रजत दादा तुम्ही कुठून आहात? मला सांगितलंच नाही तुम्ही. रजत दादा आणि शरद दादा दोघांनीही मला सांगितलं नाही की तुम्ही कुठले आहात. साहिल दादा बोलले की कोल्हापूरमधले आहेत. जेवढे आपल्याकडून चांगलं करता येईल तेवढंच चांगलं करायचं. बरोबर आहे दादा. कारण जेव्हा आपण दुसऱ्याबद्दल वाईट बोलतो ना ते फिरून आपल्यावरच येतं. त्यामुळे चांगलंच बोलूया सगळ्यांबद्दल. वाईट बोलून काय फायदा ना. कोणाबद्दल निंदा नाही करायची, कारण कुठेतरी फिरून ते शब्द आपल्यावरच उलटू शकतात. काय
ताई तुम्ही जेवणार कधी? रजत दादा माझे मिस्टर आले की आम्ही जेवणार, आता येतील थोड्या वेळातच. साहिल दादा म्हणतायत जेवढं आपल्याकडून चांगलं करता येईल तेवढं करायचं. बरोबर दादा, बरोबर बोललात. जीवन दादा म्हणतायत गाव कोणतं? जीवन दादा माझं गाव आहे कोकण, सिंधुदुर्ग, कुडाळ तालुका, पण लाईव्ह माझं ह्याच्यातून चालू आहे जम्मू काश्मीरवरून. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला भेट द्या. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर एकदा नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला, बेल आयकनवर क्लिक करा. आणि ज्यांनी मला जॉईन केलं आहे किंवा नाही केलं आहे त्यांनी प्लीज करा, आणि ज्यांनी केलं आहे त्यांनी बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. बाकी मंडळी या आमच्याकडे पिठी आणि भात खायला. पिठी भात खाऊ की या, मालवणी पद्धतीत सांगते हा. काय मंडळ्यांनू? दत्तात्रय मानगावकर सबस्क्राईब. दत्तात्रय दादा तुम्ही कुठून बोलताय? थँक्यू सो मच, तुम्ही जॉईन झालात माझ्या चॅनलला. बेल आयकनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पण भेटतील माझ्या लाईव्हच्या. दुपारी आणि संध्याकाळी 2 टाईम लाईव्ह असतात आणि आठवड्यातून एकदा ब्लॉग येतात माझे. अनिकेत दादा म्हणते मी त्यांना भेट देणार आहे, मी धंदा करत नाही. ओके ओके दादा, थँक्यू. बरोबर. अनिकेत दादा आम्हाला पण द्या भेट. तर सांगते हा मी त्यांना. रोहिदास दादा तुम्हाला अनिकेत दादा भेट देणार आहेत आगळ म्हणून. ते म्हणजे बिझनेस वगैरे नाही करत, तर नक्की त्यांना संपर्क करा. दत्तात्रय दादा म्हणतात लाईक केले, धन्यवाद दत्तात्रय दादा. कुठून बोलताय नक्की सांगा. साहिल दादा म्हणतायत माणूस म्हणतो मला ही अडचण आहे ती अडचण आहे, पण मी बोलतो मानव म्हणून जन्म भेटला त्याच्यामध्ये आपलं भलं आहे. बरोबर आहे की एवढ्या संघर्षानंतर आपल्याला मानवाचा जन्म मिळतो, आणि तो आपण जर असाच घालवला तर त्यानंतर आपल्याला कर्म आणि पुण्याचा घडा भरतो. आणि त्यानंतर आपण जेव्हा आपण या मानवाचा जीव म्हणजे मानवाचा देह सोडतो, त्यानंतर आपल्याला या पाप पुण्याचा घडा मोजून आपल्याला ठरवलं जातं की आपण म्हणतो स्वर्ग किंवा नरक, हे 2 गोष्टी आपल्याला दिल्या जातात. त्यामुळे माणसांनी आत्तापासून विचार करा मंडळी, तुम्हाला कुठे जायचं आहे, स्वर्गात की नरकात. त्यानंतर दत्तात्रय दादा म्हणतात कोल्हापूर. ओके दत्तात्रय दादा, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. बापू राजगुरू म्हणते धन्यवाद मॅडम. बापू दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय म्हणताय धाराशिवकर बापू दादा? दत्तात्रय दादा म्हणतात जम्मूमध्ये काय करताय? दत्तात्रय दादा माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे आम्ही इकडे आहोत. संदेश कदम म्हणतात हॅलो संदेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय संदेश दादा नक्की सांगा. दिलीप दादा म्हणतात हाय. दिलीप दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. शरद दादा म्हणताय थँक्स ताई, केलं इन्स्टा आयडीला फॉलो. थँक्यू दादा. राजाराम किरकाडे ताई कुठून आहे? चांदवड पिन करा. चांदवड पिन करा का दादा? हे का पिन करू? राजाराम दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कुडाळ तालुका. तुम्ही चांदवडवरून आहात ना? चांदवड कोणत्या जिल्ह्यात येतं मला नाही माहिती आहे, प्लीज सरा सांगा. अरुण दादा म्हणते ताई तुमच्या गळ्याचं बरं का? काय माझ्या गळ्याला काय नाही झालेलं दादा. मला काही नाही झालेलं. साहिल दादा म्हणते सहज म्हणून मनुष्य जन्म भेटत नाही. बरोबर आहे साहिल दादा, सहज म्हणून हा आपल्याला मनुष्य जन्म लाभलेला नाही आहे. त्याच्यासाठी आपण खूप सहन म्हणजे यातना किंवा सगळ्या गोष्टी सहन करून आपल्याला मनुष्याचा जन्म मिळाला आहे. तर काहीतरी त्या जन्माचं सार्थक व्हायला पाहिजे. आणि
आपण ह्या गोष्टीचा विचार आता करणं गरजेचं आहे. अनिकेत दादा म्हणतायत रतांबे. काय रतांबे दादा? ओके, रतांबे भेट देणार आहे का? द्या द्या द्या. आमका रतांबे नको, आमका सोला किंवा आगळ द्या. शरद दादा म्हणतात हाय. संदेश दादा म्हणते लाईक केलं. हा संदेश दादा थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा. माझं रोज लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणातले आणि महाराष्ट्रातली माणसं माझ्या चॅनलला जोडलेली आहेत. नक्की एकदा जॉईन व्हा. गणेश जगदाळे म्हणतायत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. दादा खरंच दादा थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. दादा कुठून बोलताय नक्की सांगा गणेश दादा. अरुण दादा म्हणते ताई मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतो का? अरुण दादा विचारण्यासारखे असतील तरच विचारा. जिथं मी आन्सर नाही देऊ शकत असे प्रश्न मला नको विचारू कोणीही. आन्सर देण्यासारखे असतील तर नक्की विचारा. दत्तात्रय दादा म्हणतायत जय जवान जय किसान फ्रॉम शेतकरी पुत्र. नमस्कार दत्तात्रय दादा. खरंच जवान आपल्या भारतातले जवान आणि किसान आहेत. त्यामुळे आपण घरात एकतर सुरक्षित आहोत आणि किसानांमुळेच आपण चार घास व्यवस्थित खातोय. नाहीतर सगळं जर बाहेरून जर आणावं लागलं असतं बाहेरच्या देशातून तर आपल्याला खाणं मुश्किल झालं असतं. तर खरंच या दोन माणसांमुळे आपण खूप व्यवस्थित आहोत. राजाराम दादा म्हणतात नाशिक. राजाराम दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. नाशिकवरून बोलताय का? अजूनही भरपूर आहे. समर्थ पण नाशिकचा आहे. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझ्या कोकणची माणसं साधी बोळी कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. मी कोकणातली आहे पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे. मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी जम्मू काश्मीरला आहे. पण माझे व्हिडिओज जम्मूमधले पण आहेत आणि कोकणातले पण आहेत. नक्की एकदा भेट द्या. दिलीप दादा म्हणते नमस्कार ताई 10 नंबर लाईक डन केलं. धन्यवाद दिलीप दादा. थँक्यू सो मच तुम्ही लाईक केल्याबद्दल. तसेच माझ्या चॅनलला जॉईन पण व्हा. हा 7 चुकलाय बघ. सतीश दादा नमस्कार म्हणतायत ताई तू जेवली का? सतीश दादा नाही जेवली. आज मी कुळदाची पिठी आणि भाजलेले मासे बनवणार आहे. म्हणजे कुळदाची पिठी आणि भात बनवला. मासे कसे गरमागरम खावेसे वाटतात ना, त्यामुळे मिस्टर आले की तळायला घेणार. त्याचा शॉर्ट मी माझ्या यूट्यूबला टाकणार आहे. नक्की एकदा पहा. ताई तू जेवलीस का? ओके. जीवन राऊत म्हणताय जय श्रीराम. जय श्रीराम जीवन दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय? सोहेल कहाँ से हो ताई? सोहेल भाई आपने तो मेरे चैनल को ज्वाइन किया था, अभी पूछ रहे हो आप कहाँ से हो? उस दिन तो बात की आपने, भूल गए क्या? कोकणची माणसं साधी बोळी. संदेश दादा म्हणताय मी सांगलीवरून आहे. हो का दादा? खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. जीवन दादा म्हणताय जेवण. ओके जेवण आता जेवणार दादा, या जेवायला. अरुण दादा म्हणतात ताई तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त आनंद तुम्हाला कधी झाला बरं? माझ्या आयुष्यामध्ये मला सगळ्यात जास्त आनंद जेव्हा मला माझी मुलगी झाली पहिली आणि दुसरी मुलगी झाली. दोघेही माझ्या मुली झाल्या तेव्हा मला खरंच खूप आनंद झालेला. हा माझ्या आयुष्यातला कधीही न विसरणारा क्षण आहे जेव्हा माझी छोटी मुलगी आणि मोठी मुलगी झाली तेव्हा. जीवनराव म्हणतायत झाले का ताई जेवण? जीवन दादा नाही हो, नाही झालं जेवण. तुम्ही जेवलात का? गणेश दादा म्हणताय. गणेश जगदाळ म्हणताय सातारा. ओके गणेश दादा तुम्ही साताऱ्यावरून आहात का? फौजींचा जिल्हा ओळखला जातो सातारा म्हणून. खूप खूप धन्यवाद लावला आल्याबद्दल. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक करा सर्वांनी. अमोल दादा म्हणतायत अमोल दोंपाळे काय चाललं ताई कसे आहात? अमोल दादा मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात सांगा. आणि अमोल दादा तुम्ही मला सांगितलं नाही की तुम्ही कुठून बोलताय. अमोल दादा मला सांगा तुम्ही कुठून बोलताय ते. संदेश कदा म्हणजे मापसे तिठामध्ये मी राहायला. ओके मापसेमध्ये आहात का तुम्ही? कोकणातले आहात मग. रजत दादा म्हणतायत हाय हाय रजत दादा.
त्यानंतर रजत दादा हाय म्हणतायत. MB नरेश बनकर, तुम्ही कुठून आहात? नमस्कार दादा, मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. जीवन दादा म्हणतात बाय बाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. साहिल दादा म्हणतात ताई मी जेवून घेतो, टाईमवर जेवतो 8:30 वाजता. ओके साहिल दादा, थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. जेवा जेवा, छानपैकी जेवा. रेल दादा म्हणते ताई झालं माझा ऑमलेट. ओके, खायला सुरुवात करा पटापटा. साहिल दादा सबस्क्राईब केलं आहे ताई, धन्यवाद साहिल दादा, थँक्यू सो मच. पुन्हा एकदा कधी दुपारी माझं 2 वाजता आणि संध्याकाळी 7:30 वाजता लाईव्ह असतं. तुम्हाला वेळ भेटला तर नक्की या. अनिकेत दादा म्हणते माझी आई तुझी फॅन आहे, मालवणी बोलते त्यावरून. काय सांगतोय खरंच. काकींका सांग मी येतलंय तुमच्याकडे मासे आणि पिठी खाऊ. साहिल दादा म्हणता बेल आयकॉन पण क्लिक केला आहे, धन्यवाद दादा. साहिल दादा थँक्यू सो मच. सतीश दादा म्हणताय आपला कृषीप्रधान देश आहे ताई. येस येस, कृषीप्रधान देश आहे, त्यामुळेच आपण व्यवस्थित खातोय पितोय आणि तंदुरुस्त आहोत. शिवाजी दादा म्हणतायत हाय. शिवाजी दादा स्वागत आहे माझं तुमचं माझ्या चॅनलला. अमोल दादा म्हणताय ताई काश्मीरमध्ये थंडी कशी आहे? खूप भयंकर आहे, खूप भयंकर आहे. खूप वाजते थंडी सकाळचं तर म्हणजे आज आम्ही कपडे धुतलेले 2 किंवा 3 दिवसांनी सुकतील अशी एवढी थंडी आहे. तेजरोल तेजराव लोखंडे, आम्ही छत्रपती संभाजीनगरहून बोलत आहे. नमस्कार दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, मग तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. दुपारचं लाईव्ह असतं आणि संध्याकाळचं 7:30 वाजता तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. तसेच माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत. तसेच मी आता जम्मू काश्मीरला आहे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे, तर तिथं इथलेही छान छान टुरिस्ट प्लेस देखील दाखवते, तर नक्की एकदा पहा. दिलीप दादा म्हणते ताई जेवण झाले काय? नाही हो दादा, मिस्टर येणार आता तेव्हा जेवणार. विनायक दादा म्हणतायत राम राम. विनायक दादा स्वागत आहे, कुठून बोलताय? सतीश दादा म्हणताय हो का ताई, दाजी आर्मीमध्ये आहेत का आमचे? हो दादा, सतीश दादा आर्मीमध्ये आहेत. विनायक दादा म्हणतायत राम राम. अनिकेत दादा म्हणतायत डन, थँक्यू. अरुण दादा म्हणते ताई तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त कधी रडला आहात का? मला तर माझं लग्न झालं तेव्हाच, म्हणजे आई बाप्पांना सोडताना. कारण मी कधीच आई पप्पांना असं कधीच सोडून कधी म्हणजे पाहुण्याच्या पण घरी गेली नव्हती. आणि डायरेक्ट जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं, 1 वर्ष जॉब केला, त्यानंतर लग्न झालं. तर त्यामुळे मी खूप मिस्टर आले माझे. सूर्या को लेकर रखा हूं. सूर्या लागलं. तर तेव्हा मी रडलेली, कारण आई वडिलांना राहून कसं राहायचं असतं हे मला माहिती नव्हतं, तर तेव्हा मी रडलेली. अमोल दादा म्हणते ताई आम्ही नांदेडवरून बोलतो, कधी आलात का तुम्ही? नाही अमोल दादा, मी कधी नाही आली आहे नांदेडला, पण तुम्ही बोलवलात तर नक्की येईन. आणि प्लीज मंडळी यार लाईक करा, डबल टॅप करा. रजत दादा म्हणते दीदी तू कुडाळला राहतस का? होय दादा, माझा तालुको असा, माझं घर दुसरीकडे असा, पण तालुको कुडाळच असा, माणगावला घर माझा. गणेश दादा म्हणताय जेवण झालं का? गणेश गायकवाड. गणेश दादा माझं जेवण नाही झालं, आता मिस्टर आलेत बघा, तर आता आम्ही जेवणार, मासे फ्राय करणार. सुरेश मिसाळ, हाय सुरेश दादा, स्वागत आहे स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. विनायक पवार, नमस्कार दादा, हाय. अनिकेत दादा येवा कधी पण. येस काकीन मग सांगल्यांना ये म्हणा तर मी येतलय, येऊ मा काकी. शरद दादा म्हणतायत, नाही श्रावण दादा म्हणतायत काही काम नाही का? आहे काम, मासे तळायचे आहेत. गणेश दादा म्हणतायत मला पण वाईट वाटलं, तुम्ही मला बोललास ते तुम्हा घाण करतात. नाही दादा, राग नको मानून घेऊ, पण परत नको असं बोलू, माझ्या चॅनलवर तरी नका बोलू, बाकीचं मी नाही सांगू शकत. जमोल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. संतोष कुंभार,
नमस्कार. हाय सुयश, सोनू. अनिकेत दादा म्हणतात माझा आवशीशी बोल एकदा. ओके. तुमच्या आवशीशी बोलताय हा अनिकेत दादा. काय म्हणता काकी, बरी असा मा? काय गे काकी, आज काय केलंय? अनिकेत दादा जेवण बिवण घाल, भूक लागली असतील ते का माशी आणि पिटी होईया. श्रावणी बोलता. हाय श्रावणी. हाय, कशी आहेस तू? अमोल दादा म्हणतायत ओके ताई, येऊ पुन्हा, बाय. ओके अमोल दादा, प्लीज चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुन्हा तुम्ही जॉईन होऊ शकता. श्रावणी बोलते हाय. हाय श्रावणी. वनिता, हॅलो वनिता, कशी आहेस तू? स्वागत आहे माझ्या चॅनलला. जगन्नाथन म्हणतायत आला थंडीचा गुगारा, आला थंडीचा गुगारा, 4 दिशेने पाठवा, मला लागलाय खोकला. मस्त मस्त जगन्नाथ दादा, खूप छान. ताई, तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त आनंद तुम्हाला कधी झाला? ओ दादा, सांगितली जेव्हा मला माझ्या दोन्ही मुली झाल्या तेव्हा मला सगळ्यात जास्त आनंद झाला. वनिता ताई म्हणतायत मॅसेज कुठे गेला तुमचा? हॅलो वनिता ताई, नमस्कार. कुठून बोलताय नक्की सांगा. विशाल दादा म्हणतायत लाईव्ह केलं बरं का, लाईक केलं बरं का. धन्यवाद धन्यवाद विशाल दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा विशाल दादा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रिया K3R40, हाय प्रिया. वनिता ताई विचारतात कुठली आहे? वनिता ताई, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा तालुक्याची. तुम्ही पुण्याच्या आहात का? वनिता ताई, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. आता आपलं लाईव्ह फक्त 10 मिनिटं चालणार आहे, म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. डबल टॅप करा, लाईक करा पटापटा. मंडळी, एवढ्या जणांनी पटापटा लाईक करा पटकन. 20 लाईक्स तरी होऊन जाऊ दे आजच्या लाईव्हला. हाय सुयश, कुठे गेलास तू? काय रे सुयश, खय गेलोय? हाय म्हणान खय गायब झालंय वाटतं तिया. मंडळी, लवकरात लवकर जॉईन करा. वनिता बोलते इंजिनिअरिंग करत आहे पुण्यात, ये कधी पुण्याला? हो वनिता, नक्की येईन. आणि कसा चाललाय तुझा स्टडी वगैरे? किरण दादा म्हणते नमस्कार, मी लय कोकणचं साधं भोळ माणूस. बरा बरा किरण दादा, आज मी काय बनवलंय माहिती असं मा? मी आज बनवलंय कुळदाची पिठी, भात आणि आता मासे तळतले कुरकुरीत. कुरकुरीत मासे तळतले, पिठी आणि भात. आय लव्ह कॉम्बिनेशन. मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. डबल टॅप करा. आता 10 मिनिटांनी लाईव्ह संपणार आहे आपलं. प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा. गणेश पाटील, हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी. किरण दादा म्हणता पिठी भात बरोबर सुको मासो. येस, माझ्याकडे सुको मासो तर नाही, पण भाजलेलं मासो मी आता तळतलंय. मासे आणलंय जम्मूचे. जम्मू कसले मासे असतात माका तर त्याचं नाव पण नाही माहिती, पण आणलंय. आता बुगड्या खाऊन कसं लागतं, नाही तर माका मग ओरडा खाऊची पळी येतली. नाव नाही गाव नाही त्या माशाचं, आणि मी घेऊन येलोय मंडळी. सतीश दादा म्हणते ताई जेवायला ये, दाजीला जेवायला दे, दाजीला भूक लागली असेल त्यांना. दाजी फोनवरच बोलत बोलत आलेत, ऑफिस मधलं काम घेऊन. काय बोलणार? किरण दादा म्हणतात कसले मासे, काय माहिती कसले मासे असत तेच माका माहिती नाही रे. काय झालं, मी गेले मासे आणू, तर मासे बघितलंय, तर तो एक जरा असं वेगळं मासं दिसलो. म्हटलं ह्योच दे मग. त्यांनी उलटो सुलटो, आपल्याकडे कशी गोल कापा काढतात ना, हे ना उलटो सुलटो कापून देतात हडे, नुसता वाट लावून देतात माशाची. मानसी बोलते माझ्याकडे असा सुको खारो बांगडो. वाव वाव, बांगडो खातला मानसी आज का? असं काय वयात होयो तुका? होयो मगो, दी मगो मासो माका. अनिल दादा नमस्कार. नुसतं हाय बोलतो, पुढे काय बोलणंच नाही. नशीब आज काहीतरी बोलले. थंडी लागता काय? होय दादा, खूप थंडी असा. हे बघ सर, काय
लाईटीवर जो हे असतं ना ब्लोवर, तो त्याच्या समोर लाईव्ह चालतो बरोबर. सेमा बारको बरोबर आम्हा तुझो सतीश दादा म्हणताय अबरी काय करते तू. अबरी नमस्कार, काय करते तू. काय नाही दादा, लाईव्ह करते. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. सतीश दादा ताई कोणती भाषा समजत नाही मला. सतीश दादा ही कोकणातली मालवणी भाषा असा, माहिती नाही तुका. सतीश दादा ही कोकणातली मालवणी भाषा आहे. अनिल दादा म्हणते मासे हवे तर गोव्या के. आता मे महिन्यात येतंय, ताईकडे पण जाऊचं होतं, जाऊकत नाही. मानसी म्हणता जत्रेतून घेतलंय 100ला 2 बांगडो. जत्रेतून घेतलंय 100ला 2 बांगडे. जत्रा खैसर होती. गॉडफादर नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. हाय गॉडफादर म्हणतायत जेवण झालं काय. गॉडफादर जेवण नाही झालं, म्हणजे जेवायचं आहे. पूजा बा हाय दीदी, आपका बुखार ठीक है. समीर नार्वेकर कोकणात कुठे. समीर दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. किरण दादा जम्मूचा स्पेशल काय असता. जम्मूचा स्पेशल इकडे ड्रायफ्रूट्स असतात, बदाम पिस्ता, पण महाग असतं ना, काय नाही असं स्वस्त. आणि ॲपल असतं व्हरायटीनुसार. मानसी म्हणता मेळावा असतो डिसेंबरमध्ये, तेव्हा त्यातून घेते मी. ओके, माशांचा मेळावा असतो. वा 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 मस्त. हय पण होय होतो माशांचा मेळावा, मी पण गेलो असते मेळाव्यात. पूजा दीदी बोल रही है ठीक हूँ अब तो. दवाई वगैरह लेना पूजा दीदी. शिवाजी दादा म्हणते भाजी काय केली, जेवण झालं का. शिवाजी दादा कुळदाची पिठी बनवली आहे आणि फिश फ्राय करणार आहे आणि भात. तुम्ही जेवलात का नक्की सांगा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, 20 लाईक्स होऊन जाऊ दे. आता मी 2 मिनिटात लाईव्ह संपवणार आहे, लवकरात लवकर कमेंट करा. मानसी बोलते फक्त मासे नाही सगळे कोकणी पदार्थ भेटतात. ओके, सगळे कोकणी भेटतात का पदार्थ. आता कुडाळला कुठं बरं. समीर दादा मी आता कुडाळला नाही आहे, जम्मू काश्मीरला आहे. इथून लाईव्ह आहे माझं, पण मी माझं सासर माहेर ह्याचं आहे कुडाळ मानगाव. पूजा दी बोलिए दवा नहीं अच्छी लगती, मैं फेंक देती हूँ दी. ओ माय गॉड, मेरे जैसे हो आप. मानसी बोलते कुळीत पिठापासून कोकम सुकी मिरची फ्राय केली. वाव मानसी एक नंबर सुगरण आहेस तू. भागवत दादा म्हणतात हाय नमस्कार, कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी बोलते उकडे तांदूळ. वा वा वा, त्याच्यापासून मिरची बनवली. शिवाजी दादा मध्ये कुठून बोलतात तुम्ही. आम्ही गेवराईकर. ओके, शिवाजी दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा, पण लाईव्ह सध्या चालू आहे जम्मू काश्मीरवरून. भागवत दादा म्हणतात नांदेडवरून. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि जॉईन व्हा. आता उद्याच्या लाईव्हला आपण भेटणार आहोत. उद्याचं लाईव्ह असणार आहे दुपारी 2 वाजता, तर नक्की भेट द्या माझ्या चॅनलला आणि लाईव्हला पण ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला जॉईन होता येईल. दुपारी 2 वाजता असतं माझं लाईव्ह, तर नक्की एकदा भेट द्या. प्रशांत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. निकेत दादा म्हणतात ओके. अवधूत पाटील नमस्कार, येऊ का मी का. अवधूत दादा या, पण आता मी जाते. प्लीज सर्वांनी पटकन 20 लाईक्स करा, पटकन होऊन जाऊ दे. तर लवकरात लवकर जॉईन करा आणि 20 लाईक्स करा.
तर उद्याच्या लाईव्हला आपण नक्की भेटणार आहोत. तर आता लाईव्ह संपवते. समीर दादा म्हणते, "मी प्रॉपर कुडाळला असतो. टेंबे स्वामी माणगाववाले तर तुम्ही, मुळगाव आमचं पण माणगाव." ओके. अ, तुमचं नाव काय? नार्वेकर. ओके. आम्ही पण माणगावचीच आहोत. महेश दादा म्हणताय, "जेवण झालं का?" हो दादा, धन्यवाद, धन्यवाद महेश दादा. खूप खूप धन्यवाद. आम्ही जेवलो. या तुम्ही पण जेवायला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. अवधूत दादा म्हणतायत ओके. माझो गाव. हॅलो, प्लीज डबल टॅप. माझो गाव कुठून बोलताय? माझो गाव, माझो गाव कोकण असा. तुमचं गाव खयसून असा नक्की सांगा. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जा. हो माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता मका सोडून नको जाव. माझो गाव म्हणता, माझो गाव पण कोकण. अरे वा, कोकणातली माणसं भरपूर येईल. थँक्यू सो मच. डबल टॅप करा, चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. बाय बाय, टेक केअर. बाय बाय एव्हरीवन. गुड नाईट, स्वीट ड्रीम.